15 मिनिटं वाफवून घेणार आहोत आपण. बघा आपल्या वड्या आता वाफवून झाल्यात आणि गार पण झालेत. आता कट करून आपण तळून घेणार आहोत. बघा आता आपण कट करून घेणार आहोत. बघा किती छान झाले बघले. आपण नंतर तळून घेणार आहोत. आपलं आता तेल गरम झालंय, तर वड्या तळून घेऊया आपण. हे बघा आपल्या आता वड्या तळून झाल्या छान खरपूस. हे बघा. तर आपल्या वड्या तयार आहेत. माझी रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून सांगा.